हैदराबादी मिरची का सालन। त्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा कप तळलेला कांदा, पाव कप दही, पाव कप भाजलेलं सुकं खोबरं, पाव कप भाजलेले तीळ, 1 इंच आलं, 1 टेबलस्पून धणे, पाव कप भाजलेले शेंगदाणे, 1 टीस्पून जिरं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 12 ते 15 मेथी दाणे, 6 मोठ्या हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, 1 टीस्पून काश्मीरी लाल तिखट, 1 टीस्पून साखर, 1/3 कप तेल, 1 टेबलस्पून चिंचेचा कोळ, 12 ते 15 कढीपत्ता, 1 टीस्पून जिरा आणि मोहरी मिक्स आणि 2 टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर। मिरचीला या प्रकारे कट करून त्यातील बिया काढून टाकूया। मिरचीचे देठ तसेच राहू द्या। मिक्सी जारमध्ये दही, तळलेला कांदा आणि बाकीचे जिन्नस टाकूया। जर तळलेला कांदा नसेल तर 2 मीडियम साईजचे कांदे कापून तेलावर ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्या। तुम्हाला जर झणझणीत सालन हवं असेल तर ह्यात 2 हिरव्या मिरच्या टाका। थोडं पाणी टाकून बारीक पेस्ट करूया ह्याप्रमाणे। हाय फ्लेमवर पॅन ठेवून त्यात 1 चमचा तेल ऍड करूया। तेल तापलं की त्यात मिरच्या टाकून फ्राय करूया। मिरच्या फ्राय झालेल्या आहेत, काढून घेऊया। पॅन मध्ये उरलेलं तेल घालूया। तेल तापलं की त्यात जिरं आणि मोहरी ऍड करूया। मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पाने टाकूया। गॅसची फ्लेम लोवर करून त्यात साखर आणि काश्मीरी लाल तिखट घालूया। लगेचच वाटलेली पेस्ट टाकूया आणि मिक्स करूया। साखर आणि मसाला तेलात एकत्र टाकल्याने सालनला छान तरी येईल। तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। लो टू मीडियम फ्लेमवर मसाल्याला तेल सुटेपर्यंत शिजवूया। मसाल्याला तेल सुटलेलं आहे। त्यात चवीनुसार मीठ आणि हळद टाकून मिक्स करूया। मसाला व्यवस्थित शिजलेला आहे। त्यात चिंचेचा कोळ आणि 1.5 कप पाणी टाकून मिक्स करूया। गॅसची फ्लेम हाय करूया। कढीपत्त्याची पाने, थोडी कोथिंबीर आणि तळलेल्या मिरच्या टाकून मिक्स करूया। हे सालन बिर्याणी बरोबर दिले जाते, पण तुम्ही हे चपाती, नान, भात किंवा भाकरी बरोबर देखील खाऊ शकता। सालन उकळायला लागलं की गॅसची फ्लेम लो करूया। झाकण ठेवून 15 मिनिटं शिजवून घेऊया। 15 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया। मिरच्यांना फ्लिप करून अजून 5 मिनिटे शिजवूया। 5 मिनिटं झालेली आहेत। सालनवर काय छान तरी आली आहे। मिरचीचं सालन रेडी आहे। अशाच चमचमीत रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।